नमस्कार, मी लक्ष्मी तुमचं मालवण तडक्यामध्ये स्वागत करते। आज आपण बनवणार आहोत तंदुरी प्रॉन्स। त्याच्यासाठी साहित्य घेतलंय, तंदुरी मसाला घेतलाय, अर्धा लिंबाचा रस घेतलाय, हळद घेतली आहे, धणा पावडर घेतली आहे, जिरा पावडर घेतली आहे, लाल तिखट घेतलाय आणि चवीपुरतं मीठ आणि ते प्रॉन्स साफ करून घेतले। आता आपण त्याला मॅरिनेट करून घेऊया। तंदुरी मसाला टाकते, जीरा पावडर टाकते, धना पावडर टाकते, लाल तिखट टाकते, हळद टाकते, लिंबूचा रस टाकते, चवीपुरतं मीठ। हे आता मॅरिनेट करून घेऊया। इथे थोडासा मी गरम मसाला पण घेतलाय। सगळ्यात जरुरी आहे आलं लसणाची पेस्ट, ती मी विसरलेली, ती मी आता टाकते। एक तासभर झाकून ठेवा मसाला लावून। आता आपलं प्रॉन्स मॅरिनेट करून झाले, तर आपण 1 ते 1.5 तास ठेवणार आहोत। जेवढा वेळ तुम्ही ठेवाल तेवढा वेळ चांगली चव येते। 1 तास झालाय मसाला लावून। प्रॉन्स प्लेट मध्ये ठेवते, मायक्रोवेव्ह मध्ये मी भाजते। तेल टाकते मी आता थोडं थोडं, जास्त एकदम नाही टाकायचं, थोडं टाकायचं। तर मी मायक्रोवेव्ह मध्ये ठेवते। 30 मिनिटांसाठी टायमिंग लावलेला आहे। 30 मिनिटात होऊन जाणार। आपले प्रॉन्स रेडी आहेत, आता आपण काढूया। तर आता आपले तंदुरी प्रॉन्स झालेले आहेत, आपण प्लेट मध्ये काढून घेऊया। आपले तंदुरी प्रॉन्स तयार आहेत। जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका, प्लीज प्लीज। आणि सर्वांनी घरी करून बघा नक्की।